आता खानापूर आटपाडी भागातील मारुती सुझुकी ग्राहकांना सांगली सातारा सोलापूरला जाण्याची गरज नाही. आता आपल्या हकेच्या अंतरावर ग्राहकांच्या आग्रहास्तव खानापूर मध्ये चौगुला इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड सर्व सोयीयुक्त व आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असे वर्कशॉप व शोरूम आपल्या सेवेत रुजू झाले आहे. आधुनिक बोन बेस्डचे वर्कशॉप, मारुती प्रशिक्षित टेक्निशियन असणारे सेल्फ स्टाफ व ऑनलाईन चौकशी व बुकिंग, होम टेस्ट ड्राइव्ह सुविधा, मारुती स्मार्ट फायनान्सच्या अंतर्गत 14 बँकांकडून 100% कर्ज सुविधा, कोणत्याही कंपनीची जुनी मारुती ट्रू व्हॅल्यू अंतर्गत एक्सचेंज करण्याची सुविधा व खास एक्सचेंज बोनस, खास ग्राहकांच्या आग्रहास्तव आठवड्याचे 7 दिवस सुरू. नमस्कार, मी कोमल, आपण पाहता 7 स्टार न्यूज. पलूस येथील लहान मुलावर कुत्र्याने हल्ला केल्याने 2 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झालाय. गेले 4 वर्ष झाले नगर परिषदेचे अधिकारी यांना सांगून लोकांची चपले झिजली, मात्र अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. पलूस येथील लहान मुलावर कुत्र्याने हल्ला केला असून त्या लहान मुलाच्या शरीरावर ओरखडे ओढले आहेत. डोक्याला, गालावर व हातावर चावा घेतलाय. आमचे मुलगाला काल कुत्र्यांनी चावले आणि ह्या आमच्या ह्या गलीमधील एक कुत्रा वारले आणि आता नगरपालिकेला मला ही विनंती आहे की तुम्ही काहीतरी व्यवस्थित करा, काहीतरी कुत्र्याला करा. आणि कुत्रा ले अजून 2-3 एक बाहेरचे पण कुत्रा येतील, आपण ते कुत्रा चावले काहीतरी होते, तुम्ही काहीतरी काय केलं. दरम्यान त्या मुलावर उपचार करण्यासाठी येथील रुग्णालय दाखल करण्यात आले होते. पोलूसमध्ये सरकारी दवाखान्यात जाऊन तिथे त्या लहान बालकावर प्रथम उपचार केले, त्यानंतर त्याच्या घरच्यांनी सांगलीला तत्काळ दाखल केले. तेथील डॉक्टरांनी या मुलावर औषधोपचार करून मुलाचे प्राण वाचवले आहे. 2 वर्षाच्या रितेश या चिमुकल्यावर कुत्र्याने जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या या मुलाला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. पलूसमधील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. नगर परिषदेचे तात्काळ या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरत आहे. शिवकुमार खरकांडे, 7 स्टार न्यूज, पलूस.